आता आपण दुसरी कॉमनली परफॉर्म प्रोसिजर जी आहे, की बहुतेक तुमच्यापैकी सगळेच जण ही प्रोसिजर करतात किंवा जे कोणी नवीन असतील ते येणाऱ्या काळामध्ये करतील. आता पोलीस ज्या वेळेस आपल्याला करायचे त्याच्यामध्ये महत्वाची पूर्वतयारी असे की पेशंटला अगोदर इन्फॉर्म करा. एखाद्या पेशंटला जर जनरल अनेस्थेसिया दिलेला असेल तर ऑब्व्हियसली त्याला आपण काही सांगणार नाही, पण कुठलाही पेशंट ज्याला आपण अनेस्थेसिया द्यायच्या अगोदर पोलीस करणार आहोत त्याला प्रोसिजर समजवून सांगा. कन्सेंट ही फार महत्वाची आहे, आणि ही मेल किंवा फिमेल कुठलाही पेशंट असेल तरी कन्सेंट घेतल्याशिवाय पोलीस करू नका. पेशंटला पोलीस करायच्या अगोदर स्टरिलिटी फार महत्वाची असल्यामुळे आपण प्रॉपरली स्क्रब होऊन, बिटाडीनी स्क्रब होऊन, ग्लोव्ह घालून नियोजनबद्ध पद्धतीने अत्यंत स्टराईल पद्धतीने आपल्याला पोलीस करायचं आहे. त्याचबरोबर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, पोलीस कॅथेटर जे कुठे योग्य साईजचं असेल, पेरेंटिंग पेशंट असेल तर आपल्याला छोट्या साईजचे कॅथेटर लागतील, अडल्ट पेशंट असेल मेल किंवा फिमेल ते 14 किंवा 16 नंबरचा पोलीस कॅथेटर लागेल, ग्लोव्ह लागतील, लिग्नोकेंजेली, सिरिंज, वॉटर फॉर इंजेक्शन, आणि एक तर क्लीन युरिन बॅग लागेल किंवा तुम्हाला युरोमीटर लागेल. ते ह्या सगळ्या गोष्टीची अगोदरच तयारी करू. ही जी प्रोसिजर आहे ती आता आपण सजेस्ट करतो, याच्यामध्ये प्रॉपर पेंटिंग, बिटाडीनचा योग्य प्रमाणात वापर, म्हणजे अत्यंत घाईघाईमध्ये एकाच स्वॅबनी थोडस पेंट करायचं आणि लगेच पोलीस टाकायचं तसं करू नका. पेंटिंग ही फार महत्वाची आहे, कारण बरेच आपल्याकडचे, मला माहितीच असेल की भारत जे आहे आता डायबिटीसचे पेशंट जगात सगळ्यात जास्त आपल्याकडे, आपण भारतामध्ये डायबिटीसचे एवढे पेशंट झालेले आहेत की अशा पेशंटला पोलीस जर आपण व्यवस्थित नाही केलं तर इन्फेक्शन चान्सेस खूप वाढतात. त्याच्यानंतर जेली टाकत असताना तुम्ही इथं बघाल की मी ग्लॉस वापर केलेला आहे, ग्लॉसनी पकडून मग त्याच्यामध्ये जेली पुश केलेली आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला पोलीस करायचं आहे, सर्वप्रथम मी इथे काय करतोय तुम्ही बघा, पोलीसला युरोमीटर जे आहे ते मी कनेक्ट करून घेतो. आता हे कनेक्ट करण्याचा काय फायदा आहे, तुम्ही पोलीस केल्यानंतर युरिन जे आहे ते पेशंटच्या अंगावर सांडणार नाही, आणि तो जो एरिया आहे तो युरिनने सॉइल होणार नाही, कंटॅमिनेट होणार नाही. आता काही जणांना ती सवय नसते, पण हे मला असं वाटतं की प्रत्येकाने इथं आपल्याला सवय लावून घ्यावी. आणि इथं आपण नॉन टच टेक्निक, म्हणजे आपण पोलीसला हात नाही लावत, त्याच्यावरचं जे रॅपर आहे त्याचा उपयोग करून आपण पोलीस करत आहोत. एकदा पोलीस कॅथेटर पूर्ण मध्ये गेल्यानंतर ब्लॅडरवर पुश करा, पेशंटचं ब्लॅडर फुल असेल तर युरिन लगेच येईल, नसेल तर थोडं ब्लॅडरवर प्रेशर दिल्यानंतर युरिन बाहेर येईल. आणि एकदा युरिन येतं हे कन्फर्म केल्यानंतरच आपल्याला त्याचा जो बलून आहे तो इन्फ्लेट करायचा आहे. आता किती एम एल इन्फ्लेट करायचा आहे, तर युजली पोलीस कॅथेटरवरती किती एम एल त्याच्यामध्ये टाकायचं हे दिलेलं असतं, तेवढेच नॉर्मल सलाईन किंवा वॉटर फॉर इंजेक्शन त्याच्यामध्ये पुश करा. नेक्स्ट जी स्टेप आहे महत्वाची मेल पेशंट मध्ये, की रिफ्यूज जे आहे ते तुम्ही रिटायर करणं आवश्यक आहे, नाही तर पेशंटला पॅराफायमोसिस होऊ शकतं. म्हणजे पोलीस कॅथेटर यशस्वी केलं तिथंच न थांबता पुढचे जे गोष्टी आहेत, जसं आता तुम्ही बघितलं की पोलीस कॅथेटर फिक्स केलेले, आता हे पोलीस कॅथेटर फिक्स करणं का आवश्यक आहे, कारण मेल पेशंटमध्ये युरेथ्राची लेंथ जी आहे ती जास्त असते, आणि ज्यावेळेस हा युरेथ्रा पोलीस कॅथेटर ओढल्या गेल्यामुळे डॅमेज होतो, इमिजिएटली पेशंटला कदाचित ते त्रास नाही होणार, पण 2-3 वर्षानंतर पेशंटला स्ट्रिक्चर होत आणि मग पेशंट रिटेन्शन ऑफ युरिन, आपल्याला हे माहित नसतं की आपल्यामुळे झालं, पण हा जो कोणी पेशंट आहे त्याला आजच नाही ते येणाऱ्या कालावधीमध्ये आपण केलेल्या प्रोसिजरमुळे कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी आपण घेणं आवश्यक आहे. त्यासाठी पोलीस कॅथेटर ओढलं जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने किंवा तुमची काही वेगळी पद्धत असेल तर त्या पद्धतीने स्टिकिंग लावून तुम्ही पोलीसला फिक्स करा. पोलीस करताना काय काय आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात, ब्लीडिंग होऊ शकतं. बऱ्याच वेळेस आपण बघतो की एल्डरली जर पेशंट असेल तर अशा पेशंटमध्ये पेशंटला प्रोस्टेट आहे, त्याच्यामुळे एक तर पोलीसच जात नाही, आणि मग तिथं जर तुम्ही फोर्स केला तर पेशंटला ब्लीडिंग होतं. तर ब्लीडिंग होऊ नये म्हणून पहिली गोष्ट तर लिग्नोकेनचा वापर जास्त प्रमाणात करा. दुसरी गोष्ट मी असं बघतो की बहुतेक मेल पेशंटला आपण 16 नंबरचं पोलीस कॅथेटर वापरतो, पण जर गरज नसेल तर मला असं वाटतं की 16 ऐवजी आपण थोड्या छोट्या साईजचं, म्हणजे 14 नंबरचं जर पोलीस कॅथेटर सगळ्या मेल पेशंटला वापरलं तोटा नाहीये, पण फायदा हा होतो की युरेथ्राला इंजुरी होत नाही आणि मग ब्लीडिंग होणार नाही. तुम्ही प्रॉपर काळजी घेतली पण तरी पण पोलीस जर जात नसेल तर खूप जास्त ब्लाइंडली ट्राय न करता, मला असं वाटतं तुमचे जे कोणी सर्जन असतील,
जे कोणी तिथं वरिष्ठ डॉक्टर उपलब्ध असतील त्यांना इमिजिएटली ते इन्फॉर्म करून तुम्ही त्यांची मदत घ्या. आणि सर्वात महत्वाचं मी जे सांगितलं तुम्हाला की डायबेटिक पेशंट आणि सगळे फिमेल पेशंट यांच्यामध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन या पोलिसमुळे व्हायची शक्यता खूप जास्त आहे. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की पेशंटचं ऑपरेशन तर यशस्वी होतं पण त्या पेशंटला या युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन मुळे युरोसेप्सिस होतो आणि तो पेशंट कदाचित त्याचा जीव गमावू शकतो. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवून आपण यापुढे येणाऱ्या प्रत्येक प्रोसिजर मध्ये पेशंटला मॅक्सिमम स्टराईड टेक्निक पोलिस करायला पाहिजे.